आत्ता जो अंक आहे तो खरंच मी मनापासून वाचला आणि मला असं सांगायला खूप आनंद होतो की मला देखील आता याच्यापूर्वी 3 प्रकारचे अंक किंवा पब्लिकेशन्स मी काढलेली आहेत. मी ज्यावेळेला वनविकास महामंडळात काम करत होतो तेव्हा वनविकास नावाचं एक त्रैमासिक त्याचा मी संपादक होतो. वाईल्डलाईफ विंगला जेव्हा मी जॉईन झालो तेव्हा मी मृगपक्षी या नावाचं काहीतरी एक चालू केलं. देहराडूनला गेलो तिथे सुबबूळ न्यूज लेटर म्हणजे सुबबूळ या विषयाला राष्ट्रीय पातळीवरती एक दर 3 महिन्यांनी एक अंक काढायचं काम माझ्याकडे होतं. त्यामुळे मी जरी फॉरेस्ट सर्व्हिसमध्ये जरी होतो तरी मला वाटतं हे अशा अनेक गोष्टी काहीतरी करत राहिलो. त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर परत तो किडा कुठेतरी बळबळायला लागला की नाही आता आपण काहीतरी लिखाण मराठीमध्ये केलं पाहिजे आणि आपले अनुभव कुठेतरी कथन केले पाहिजेत. म्हणून मग आम्ही एक निसर्ग सेवक म्हणून त्याचंही अंक जवळजवळ 3 वर्ष त्याचं संपादक होतो. हे सगळं सांगायचं कारण याच्याकरता की हा तुमचा अंक बघितल्यावरती याच्यामागे किती एफर्ट्स लागले असतील त्याची मला कल्पना आहे. त्या अंकाचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये जी छपाई आहे त्याच्यामध्ये जे कलर ते सगळं जे आहे हा खटाटोप फार सोपे काही सोपा असा नाही आहे. खूप मोठं काम आहे ते. तर ह्या मोठ्या कामाचं जे जसं कौतुक करायला पाहिजे ते सगळ्यात पहिल्यांदा मी आपल्या आणि आपल्या टीमचं सगळ्यांचं कौतुक करतो की फार चांगला अंक आलेला आहे. दुसरं मला ज्या गोष्टी तुमच्यासमोर मांडायच्या आहेत की धारियाजींच्याबरोबर अगदी पार 91 पासून मी जेव्हा वनसंरक्षक संशोधन या पदावरती इथे पुण्यामध्ये आलो 91 साली आणि त्या संशोधनच्या निमित्तानं मोहन धारियाजींचं जे काही इथे काम चाललं होतं त्याच्यामध्ये आमच्या रिसर्च विंगचा आम्हाला काही हातभार काही लावता येईल का म्हणून आम्ही त्यावेळेला त्यांच्या संपर्कात यायला लागलो. त्याच्यानंतर मी जेव्हा संचालक सामाजिक वनीकरण म्हणून होतो तेव्हा धारियाजी वनमॅन कमिटी म्हणून जी शासनाने नेमली होती त्या धारियाजींचा ऑफिशियली सपोर्ट सिस्टम गव्हर्नमेंटच्याकडून म्हणून त्यावेळेला मी काम बघत होतो की धारियाजींना लागणाऱ्या ज्या सोयी ज्या आहेत त्यांना गाडी पाहिजे त्यांना कोणीतरी माणसं पाहिजेत असं धारियाजींचा आणि माझा संबंध फार जुना आहे. अगदी पार 91-92 पासून मी आता पण त्याला म्हणू 2 तपं नक्कीच होऊन गेली. तर या 2 तपामध्ये मी बघतोय की या वनराईच्या माध्यमातून जे काही काम होतं ते खरंच खूप चांगलं काम होतं आणि जे अंक आपण वर्षातून एकच अंक काढताय चांगली गोष्ट आहे. खूप अंक काढण्यापेक्षा वर्षातून एकच अंक काढावा आणि तो चांगल्या प्रतीचा काढावा. माझ्या लक्षात असं येतं आहे की गेल्या 15-20 वर्षामध्ये आपण जे वेगवेगळे विषय हाताळले आणि मला वाटतं त्याच्या 50%-हून अधिक अंकामध्ये माझे लेख आहेत. मग तो पर्यटनावरती एखादा विशेष अंक असो कधी बांबूच्या संबंधात असो कधी वनशेतीच्या संबंधात असो असो आणि आता आपण एक शाश्वत वनीकरण म्हणून आपण हा जो एक नवीन जो एक भाग घेतला खरंच एक वेगवेगळे त्याचे पैलू जे आहेत ते पहिलू फार चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये आपण ते टच करत आहोत आणि त्याच्या त्यानिमित्ताने जे लिखाण होते खरंच चांगलं आहे. यावेळेचा जो अंक आहे तो मी त्या अँगलने परत बघायला लागलो तर मला असं दिसतं की आपण 8 याच्यामध्ये मेन टॉपिक घेतलेले आहेत. एक आपण पहिला जो म्हटला होता की वारसा वनसंवर्धनाचा ज्याच्यामध्ये आपण चितमपल्लीपासून सुरुवात करून वनसंवर्धनाच्या बाबतीमध्ये आपल्याकडे पूर्वी काय होतं. दुसरा जो विषय आपल्याकडे आहे वन पोषण पर्यावरण अर्थकारण आणि राजकारण याच्यामध्ये पोषण म्हणून जो भाग आहे ना तो मला वाटतं अजून चांगला आलेला नाही त्याच्यावरती अजून जोर द्यायला पाहिजे. आपल्याकडे वनाची प्रॉडक्टिव्हिटी आता मी वन अधिकारी म्हणून सांगतो आम्ही आमच्या वनाचा एक 20 वर्षाचा कार्यआयोजन आम्ही म्हणतो की ती कार्यआयोजना एक तयार केली जाते आणि कार्यआयोजना करत असताना आज माझ्या या जिल्ह्यामध्ये माझा साठा किती आहे म्हणजे ज्याला आपण म्हणून जसं आपण एक रिव्ह्यू घेतो की माझ्याकडचे रिसोर्सेस काय आहेत. हे रिसोर्सेस जर का मी म्हणजे बघतो आहे
वर्षानुवर्षे आमच्याकडे हा वनाचा जो साठा आहे ज्याला आपण म्हणतो की त्याच्यामध्ये त्याची डेन्सिटी किती आहे, नंबर ऑफ ट्रीज किती आहेत, त्याच्यापैकी उपयोगी वनस्पती किती आहेत, असं तर याचा सगळा आम्ही त्याच्यात एक अभ्यास करत असतो. त्या अभ्यासात मला असं दिसतं की आम्ही त्याला म्हणतो ऑल इंडिया साईट क्वालिटी. ऑल इंडिया साईट क्वालिटी अगदी चांगली असेल साईट क्वालिटी 1, मग त्याच्या खाली खाली साईट क्वालिटी 4A 4B. आज महाराष्ट्रातलं सगळी आमची जी वनं आहेत, झाडांची संख्या सोडून द्या, पण त्यांची जी प्रतवारी आहे ही 4B आणि 4A या कॅटेगरीमध्ये आहेत. आज सबंध महाराष्ट्रामध्ये मला साईट क्वालिटी 1 या नावाचं जंगल दाखवण्याकरताही माझ्याकडे नाही. आता हे सगळं का होतं आहे? मला वाटतं की वनराईचा पुढचा विशेषांक जो असेल त्याच्यावरती जरा आपण जोर देऊया की माझ्या जंगलाची प्रॉडक्टिव्हिटी कमी का होते दिवसेंदिवस. एक आपण कसं म्हणतो, सॅटेलाईट इमेजरी घेतली आणि फॉरेस्ट कव्हर बघितलं. आज आपण सांगतो की माझ्याकडे इतके टक्के आहे आणि मग या टक्केवारी 0.2 वाढला, 0.4 वाढला, 0.2 घटला, हे फक्त भरून हिरवं काय दिसतं ते मी बघतो आहे. आता काय काय वेळेला त्या सॅटेलाईट इमेजरीमध्ये खाली टणटणीचं जरी रान आलेलं असेल, सुबबुलचं जरी आलेलं असेल, ते मला सगळं हरित छत्र म्हणून दाखवत आहे. हरित छत्र आहे पण खरंच वन आहे का चांगल्या प्रतीचं? नाही, अपार्ट फ्रॉम दॅट डेन्स ऑफ वॉट, माझ्याकडे एक निलगिरीचं जंगल आहे, वरून मला दिसायला सबंध त्याला हरित छत्र निलगिरीचं आहे, मी त्याला म्हणतो ग्रीन डेझर्ट. तर हा ग्रीन डेझर्ट जो काय काय ठिकाणी आमच्याकडनं जाणते अजाणतेपणे जो झालेला आहे त्या तर कुठेतरी आम्हाला वळवायला पाहिजे त्याचं चक्र. म्हणून मला वाटतं हा एक विषय आपल्याकडे एक जरा थोडासा त्याच्यावरती आपण जर का जोर दिला तर बरं होईल. सोहळ्याच्या पलीकडे हा देखील मला विषय खूप आवडला, कारण वर्षानुवर्षे आपण जिल्हाधिकारी म्हणून काम केलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर दरवर्षी कार्यक्रम होतो त्याच खड्ड्यामध्ये. तर त्याच खड्ड्यामध्ये दरवर्षी समारंभ का आपल्याला करावा लागतो, म्हणजे काहीतरी चुकतं आहे आपल्या याच्यामध्ये. म्हणून या सोहळ्याच्या पलीकडे जाऊन, आता सोहळ्याच्या पलीकडे जाऊन आपण जे नवीन शब्द वापरायला लागले, इको रिस्टोरेशन. प्लांटेशन करायचं आहे की मला जंगल वाचवायचं आहे, जंगलाचं परत वाढवायचे. तर जंगलाची परत वाढवणं हा जो एक महत्त्वाचा भाग आहे, आणि इको रिस्टोरेशनसारखा जो प्रोसेस आहे तो स्लो प्रोसेस आहे, हळूहळू होतो आहे, पण त्याचे रिझल्ट लॉंग टर्ममध्ये चांगले मिळणार आहेत. त्याच्या पुढचा जे आपण एक जो आहे सेगमेंट आपला वनीकरण करताना, हाही मला आवडला हो, वनीकरण करताना काय काय करायला पाहिजे, काय कमी जास्त होतं आहे ते. आमचं जंगल आमचा अधिकार हा देखील आज पैसा ॲक्ट आलेला आहे, फॉरेस्ट राईट्स ॲक्ट आलेला आहे, त्याचे चांगलं आहे असं म्हणणारेही लोक आहेत, पण माझ्या 50 वर्षाच्या अनुभवावरून मला थोडीशी भीती वाटते. आपण पैसा ॲक्ट आल्यानंतर त्या आदिवासींनी त्या जंगलाचा जेवढा उपयोग करून घेण्याकरता त्याला जे सक्षम करायला पाहिजे होतं ते झालं नाही. म्हणून पैसा कायदा जरी आला तरी मला वाटतं जागेवरती ॲज अ ट्रेंड फॉरेस्टर मला वाटतं की याच्यामध्ये खूप काहीतरी आपण मागे पडतो. वनहक्क मागत असताना वनावरती शेती करण्याचा हक्क की वन सांभाळण्याचा हक्क, या दोन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एकाच ॲक्टमध्ये दोन्ही आहेत. आपण ते वनजमीन देण्याबाबत बोलतो आहे, आपण सगळ्यांनी मिळून वनं राखायची त्याच्याबाबत जेवढं व्हायला पाहिजे, म्हणून हा एक मला जरा ग्रे एरिया असा वाटतो की तिथे अजून आपल्याला काहीतरी जर का करता आलं तर बरं होईल. ग्रामविकास, वनशेती, परसबाग, निसर्ग बेट वगैरे नवीन नवीन जे आपल्याकडे विचार येत आहेत, ज्याच्यावरती माझा लेख आहे चारा. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये कॅटल कॅम्प लावायला आपल्याला गरज पडते आहे. दुष्काळाचा एक आपण म्हणतो की आता गुरांच्या छावण्या लावा. आता या गुरांच्या छावण्या का लावाव्या लागत आहेत याच्याकरता थोडंसं जरा खोलात जाऊन बघितलं पाहिजे, आणि या गुरांच्याकरता ज्या छावण्या
छावण्या लावल्या जातात त्या कितपत इफेक्टिव्ह आहे. लोकसहभागातून मला गावातलंच त्या ठिकाणी आम्हाला त्याला गवत कसं उपलब्ध करून देता येईल याचा विचार करायला पाहिजे. वनविभाग म्हणजे वनीकरण, वनीकरण म्हणजे झाड लावणं. हे आपल्या डोक्यामध्ये असं काहीतरी पक्क बसलं आहे. त्यामुळे कुरणाचा विकास करायचा, कुरण आपल्याला विकसित करायचे, कारण जंगलावरती ते जंगलाचे जे वेगवेगळे उपयोग आहे त्याच्यापैकी एक महत्त्वाचा उपयोग हा चारा आहे. पण मला असं वाटतं अनफॉर्च्युनेटली हा चारा प्रॉडक्शन त्याचा जो आपण म्हणतो उत्पादन हा कुठेतरी विषय जरा मागे पडायला लागला. याच्यावरती जर आपल्याला बघितलं पाहिजे. शहरी वनीकरण हा विषय मला वाटतं खरंच याच्यावरती मी मोहनधारेजी असताना इथेच आपण या शहरी वनीकरणाच्या बाबत आठवड्यातून दोन दिवस असे आपण एक लेक्चर सिरीज किंवा लोकांना एक आपण एक ट्रेनिंग प्रोग्राम घेतला होता आणि एक दोन महिन्याच्या नंतर आपण लोकांना सर्टिफिकेट दिली. मी शहरामध्ये झाडं कुठली लावायची कशी लावायची याबाबत ती जागरूकता निर्माण करावी म्हणून 2006-2007 या काळामध्ये आम्ही या वनराईच्या प्लॅटफॉर्मचाच उपयोग केला होता. आणि माझी जी त्यावेळेला ज्या संघटनेमध्ये मी काम करत होतो तर आमच्याकडचे सेवानिवृत्त वनकर्मचारी संघटनेतर्फे वनराईचा प्लॅटफॉर्म वापरून शहरी वनीकरणाकरता लोकांना काय ते कसं करावं काय करावं हे आपण सांगायचा प्रयत्न केला होता. आत्तापर्यंत जे वेगवेगळे विषय आपण म्हणजे फार चांगल्या पद्धतीने कव्हर केले आणि आपला माझ्या अगोदर लक्ष्मीकांतनी जो ओव्हरऑल जो ओव्हरव्ह्यू घेतला फार चांगल्या पद्धतीने घेतला. आता त्यातला परत मला जो एक पार्ट जो मिसिंग वाटतो आत्तापर्यंत अनेक ठिकाणी जो मला मिसिंग वाटतो, कुठेही वनाचा प्रश्न आला की ही जबाबदारी कोणाची, वनविभागाची. मग वनविभागाचा जो रोल आहे तो काय आहे कसा तो समजून घेतला पाहिजे. इथे मला वाटतं की समाजाचं प्रबोधन मोठ्या प्रमाणावर करून घेण्याची गरज आहे. एका बाजूला कौटिल्य अर्थशास्त्राचा देखील आपण रेफरन्स देतो की कौटिल्याच्या काळामध्ये वनव्यवस्थापन काय होतं. कौटिल्याच्या वनव्यवस्थापनात कुपाध्यक्ष नावाचा एक अधिकारी होता आणि आजही आपल्याकडे वनामध्ये जे आपण कूप पाडतो म्हणजे कौटिल्य अर्थशास्त्रातले अनेक गोष्टी, पण त्या कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्येही तो सांगतो काही भाग असे असतील वनाचे तिथे लोकांचा अधिक्षेप होता कामा नये. मग वनाधिकाऱ्याची जी कामं होती ती अगदी कौटिल्याच्या अर्थशास्त्राच्या काळापासून या वन अधिकाऱ्याला कुठेतरी वन वाचवण्याकरता समाज आणि वन याच्यामध्ये कुठेतरी उभं द्यायला राहावं लागत होतं. आता समजा तो काळ निघून गेला, ईस्ट इंडिया कंपनीचा काळ आला. ईस्ट इंडिया कंपनीच्या काळामध्ये आपण वनाचं दोहन जास्तीत जास्त करायला लागलो, मला रेव्हेन्यू कसा मिळेल आणि मला एम्पायर बिल्डिंगच्या करता मला लाकडाचं उत्पादन निर्माण करायचं. तोही काळ गेला, मग आपल्याकडे कंपनी सरकार गेलं आणि रेग्युलर ब्रिटिश सरकारचा जो काळ आला 1947 पर्यंत, मी नेहमी उदाहरण देतो की त्यावेळेला वन अधिकाऱ्याचं जे किंवा वनविभागाचं काम फार सोपं होतं. राणीच्या मालकीचं जंगल राणीच्या आदेशावरून लोकांपासून वाचवणे. 1947 नंतर काहीतरी विपरीतच झालं. लोकांचं जंगल लोकांपासून वाचवायचं. आता लोकांचं जंगल लोकांपासून वाचवायचं या ठिकाणी त्या वन अधिकाऱ्याचं सँडविच झाला आहे. तो दोन्ही बाजून त्याचा मृदुंग झालेला आहे, दोन्ही बाजूला तो पिटला जातो आहे. आणि आता गेल्या आठवड्यामध्ये ज्या आपण दिल्लीतल्या ज्या बातम्या ऐकतो आहे की 30,000 कोर्टच्या समोर पोलीस अधिकाऱ्यांना वकील मारहाण करत आहेत, बरोबर. आता शिकला सवरलेला जो वकील माणूस आहे तो एका लेडी ज्या पोलीस अधिकाऱ्याला या ठिकाणी गाडी पार्क का केली असं काहीतरी विचारलं म्हणून तिला मारलं लोकांनी. मला वाटतं हे आज आलेलं आहे. वन अधिकारी म्हणून मी माझ्या सर्व्हिसच्या काळामध्ये हे अनेक वेळेला अनुभवलेलं आहे. आम्ही जेव्हा सांगतो की बाबा हे करू नको ते करू नको म्हणजे तू लोकांचा दुश्मन. म्हणून मला वाटतं की वनराईच्या माध्यमातून हा एक
ज्याला ज्या विषयाला हात घातला गेलेला नाही या तुमच्याच याच प्लॅटफॉर्मवरून याच्याबाबत लोक प्रबोधन व्हायला पाहिजे आणि लोकांना हे हा मी आता लोकसेवक आहे मी तरीही माझ्या अंगावरती युनिफॉर्म आहे मी युनिफॉर्म आहे म्हणून मला सगळे लोक त्या ब्रिटिश सिस्टीमचे तुम्ही प्रतीक आहात असं अगदी सर्वसकट आम्हाला लोक सांगत असतात. तर मला वाटते की हा याच्यावरती खरंच एक प्रबोधन व्हायला पाहिजे रिस्पॉन्सिबल सिटीजन म्हणून. आज मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की इंदिरा गांधींच्या काळामध्ये कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट जेव्हा झाली तेव्हा फंडामेंटल जसे आपण म्हणतो तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत फंडामेंटल ड्युटीज त्या फंडामेंटल ड्युटीजमध्ये फंडामेंटल ड्युटी ऑफ अ स्टेट तेव्हा काय म्हटलेले द स्टेट विल एंडेवर की माझ्या स्टेटमधलं जे काही इकोसिस्टीम आहे ती मी सांभाळीन. प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य काय आहे या सगळ्या गोष्टी प्रत्येक नागरिकाने करणं हे त्याचं कर्तव्य आहे. आता प्रत्येकाला बोट कुठे दाखवलं जातं वन अधिकारी बेकार आहेत त्यांच्यामुळे सगळं वन ऱ्हास पावलेली आहे त्यांनी काहीतरी उलटं पालटं करून ठेवलेलं आहे. तर मला वाटतं की हा आम्हाला जर का वनव्यवस्थापन चांगल्या पद्धतीने जर का करून घ्यायचं असेल पहिल्यांदा त्या वन अधिकाऱ्याचा रोल काय आहे हे पॉलिसी लेवलला कुठेतरी ठरलं पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांनी काय करावं कसं वागावं हे जर का या लोकांना आपण विश्वासात घेऊन जर का केलं नाही तर आज मला अनेक वेळा दिसतं की माझ्याकडे अनेक असे अधिकारी आहेत मनापासून त्यांना वाटतं की हे थांबवलं पाहिजे पण त्यांची थांबवायची हिंमत होत नाही हे असं का होतं. देर आर मेनी मेनी अनसंग हिरोज विदिन द फॉरेस्ट डिपार्टमेंट अँड देर आर ऑल्सो मेनी इन अदर सर्व्हिसेस दे ऑलवेज रिमेन अनसंग. म्हणून मला असं वाटतं की हा एक जो आहे की वन अधिकारी हा पहारेकरी आहे की ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचा जो ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर असतो ना तो ॲग्रिकल्चर एक्सटेन्शन ऑफिसर सांगतो बाबा रे तू हे खत वापर म्हणजे तुझं भलं होईल हे पेस्टिसाईड वापर मी तुला सरकारची अमुक योजना आणून देतो. म्हणजे आता माझं जे काम आहे वनविभागाचं ते फॉरेस्ट एक्सटेन्शनचं काम पाहिजे आणि या हे फॉरेस्ट एक्सटेन्शन कसं करावं हा वनविस्तार जो आहे एक्सटेन्शन त्या एक्सटेन्शनमध्ये शेवटी आमचा कायदा जो आहे ना हा अजून 1927 इंडियन फॉरेस्ट ॲक्ट जो आहे तो तसाच आहे. तो कायदा जंगलामध्ये पाऊल टाकलं तर खबरदार ट्रेसपास होईल कारण ही सरकारची प्रॉपर्टी यात तू पाय ठेवायचा नाही. कायदा अजून बदललेला नाही कायदा आहे तसाच आहे. म्हणजेच आपल्या प्लॅटफॉर्मवरून मला असं एक सांगावं असं वाटतं की हे थोडेसे पॉलिसी लेवलचे इश्यूज आहेत. मग पॉलिसी लेवलचे इश्यूज आहेत या पॉलिसी लेवलच्या संबंधामध्ये थोडंसं विचार मंथन व्हायला पाहिजे याच्यातून कसं बाहेर पडायचं काय करायचं. आज अनेक लोकांना वाटतं की निसर्गाबद्दल काहीतरी मला प्रेम आहे मला काहीतरी करायचं आहे मला काहीतरी करायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे हे कळत नाही. आणि मग सगळ्यात सोपी गोष्ट काय आहे जो कोणी दुसरा माणूस करतो तो चुकीचं कसं करतो आहे हे सांगायचं. तर त्यांनी हेच का झाड लावलं याच्यापेक्षा हे लावलं असतं काय झालं असतं असं 40 वर्षापूर्वी ज्यांनी ज्या आमच्याकडे काय म्हणतो योजना आणल्या निलगिरीच्या त्यावेळेला इंडस्ट्रीयल वूड मला प्रोड्यूस करायचं होतं म्हणून हायएस्ट लेवलला कुठेतरी एक डिसिजन झाला की मला जलद वाढणारी लाकडं पाहिजेत कारण मला पेपर इंडस्ट्रीला लागणारा पेपर पल्प देणारी मला झाडं लावायची. त्याप्रमाणे आपण करायला लागलो पण एकदम मग काही वर्षांनी असं व्हायला लागलं की नाही हे सगळं विषमवृक्ष तुम्ही लावून ठेवले काढून टाका. डिसिजन जे घेतले जातात आपली लोकशाही आहे लोकशाहीमध्ये पार्लमेंट किंवा असेंब्लीनी जे काही निर्णय दिलेले त्या निर्णयाचं आम्ही इम्प्लिमेंटेशन करतो. मागे वळून पाहता असं लक्षात येईल की काहीतरी चुकलं आहे आपलं याला आपण सुधारूया. पण मला असं वाटतं की हे परदेशी वृक्ष आणि देशी वृक्ष यातली लाईन खूप हेझी आहे.
आणि परदेशी देशी हे फक्त वनविभागाच्या बाबतीत आहे का, ॲग्रिकल्चरला हे लागू होत नाही का? आज आपल्याकडे मिरचीपासून आपण सुरुवात करूया. मिरची कुठली आहे? एक्झॉटिक आहे. तसं आपण बघायला लागलो आपल्याकडचं रताळं, बटाटा. तर रताळं, बटाटा, मिरची म्हणजे रोज जी मी गोष्ट खातो त्या सगळ्या गोष्टी एक्झॉटिक आहेत ॲग्रिकल्चरमधल्या. ठीक आहे, गरज आहे, केलं, आणलं, लावलं असेल. ऑफकोर्स माझ्यानंतर महाजन सर त्याच्यावरती बोलणार आहे, पण मी माझा एक म्हणजे व्ह्यू पॉईंट मला एक मांडायचा आहे. नदीमध्ये आमच्याकडे मासेमध्ये सगळ्यांना ते कार्प हवेत, कटला रोहू मृगल हवा आहे, मग महसीर का नको? त्याच्यावरती कोणी बोलत आहे का? त्याच्यावरती कोणी बोलत नाही. पोल्ट्रीमध्ये जा, पोल्ट्रीमध्ये देखील सगळे माझी जी काही पोल्ट्री आहे ही सगळी एक्झॉटिक बर्डची माझी पोल्ट्री आहे. म्हणजे माझा रेड जंगल फाऊल, ग्रे जंगल फाऊल, हे जे जंगलामध्ये जे माझे कोंबडे आहेत त्या जंगलातल्या कोंबड्याचा कोणी विचार करायला तयार नाही. असा हा वारिकेचा हा जो विषय आहे हा मल्टीफॅसेटेड आहे. त्याला अनेक म्हणजे पैलू आहेत, अनेक कंगोरे आहेत. तर हे एक शास्त्र आहे, हे शास्त्र शिकावं लागतं. आणि जो माणूस शास्त्र शिकून आलेला आहे त्याला जर का मी प्रत्येक वेळेला म्हणायला लावलो तुला काहीच कळत नाही, तू मूर्ख आहेस, हे तू जे काही केलेलं आहे तू नाही तुझ्या बापाने केलं असेल पण त्यांनी ती चूक केलेली आहे, ही चूक केलेली आहे, असं जर का आपण जर का सारखं बोलत राहिलं तर ते मला वाटतं ते काही बरोबर नाही. म्हणून मला जास्त बोलत नाही, इथे थांबतो. इथेच फक्त मला एक अपील करायचं आहे की आपल्या हा जो फोरम आहे या फोरमच्या माध्यमातून या विषयावरती चर्चा व्हावी. मी जे म्हटलं ते सत्य आहे असं मी म्हणत नाही, मी एक माझी बाजू मांडली. अनेक लोकांच्या त्याच्यामध्ये त्याचे व्ह्यू पॉईंट्स असतील, पण याच्यावरती कुठेतरी अत्यंत त्रयस्थ वृत्तीने आपण याचा अभ्यास करायला पाहिजे. हा असे दोन मला एक विषय सांगावेसे वाटतात. मला म्हणजे अभिनंदन करायचं ते पहिल्यांदा केलंच, पण परत एकदा करतो की अंक फार चांगला निघालेला आहे, त्याची प्रत चांगलेली आहे सगळ्यापरीने, त्याचे कंटेंट फार चांगलेले आहेत. आणि जेव्हा तुम्ही चांगलं काम करता तेव्हा तुमच्याकडनं आमच्या अपेक्षा वाढतात. थँक्यू.